इलेवन बैटिंग करताना आपण पाहणार आहोत. दोन्ही आरंभिक प्रारंभिक करम घाडगे आणि रोहित कदम. पहिला चेंडू जोरदार अपील. येस येस डेफिनेटली, कारण भारतीय संस्कृती सांगते आलेल्या पाहुण्यांचा आपण सन्मान करूया. तर आपल्या मुख्य व्यासपीठावरती अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असणारे क्रिकेटचे खूप मोठे चाहते युवा उद्योजक अर्जुनदादा गोळे चषकाचे आदरणीय या ठिकाणी अर्जुनदादा गोळे यांचा शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. विनोद आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. फॉर्च्यून इव्हेंट कॅमेरामॅनला विनंती करेन आमच्या दिशेने थोडासा कॅमेरा मूव्ह करा. युवा उद्योजक अर्जुनदादा गोळे यांचा शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी करतोय. थँक्यू सो मच सर, आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला आपण हजेरी लावली त्याबद्दल केएसके प्रतिष्ठानकडून खूप खूप आभार आपले. त्याचबरोबर वाई टेनिस क्रिकेट असोसिएशनचे संस्थापकीय अध्यक्ष आमचे सहकारी मित्र क्रिकेटचे खूप मोठे चाहते ज्यांनी 6 बॉल आणि 6 विकेट्स ज्यांनी घेतल्यात अजित वरे सर यांचाही शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. विजय शिंदे आमचे जॉईंट सेक्रेटरी यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा. काय फटका आहे, फटक्यामध्ये नजाकत होती, टायमिंग होतं, ग्लोरियसली हिट. तदनंतर व्हाईट टेनिस क्रिकेट असोसिएशनचे स्टार क्रिकेटर भगवान ढवळे यांचाही शुभ सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. विनोद सकपाळ आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करावा. भगवान ढवळे स्टार क्रिकेटर वाई यांचाही शुभ सन्मान आम्ही मुख्य व्यासपीठावरती करतोय. ओ टू सँडी सर. थँक्यू संतोषजी, थँक्यू सो मच. दर्जेदार सुरुवात आहे, अफलातून सुरुवात, फ्लाइंग स्टार्ट. पहिल्यांदा बॅटिंग करताना पाहिलं तर श्रीशा हा टीम खेळताना पुन्हा एकदा लॉफ केल्या, लॉफ केल्या मग थेट हातामध्ये, त्याची फलंदाजी चांगली चालली होती, तोच फलंदाज मात्र तंबूच्या असेला. किरण घाडगे बॅक इन टू द पवेलियन. डावखुरा फलंदाज खूप त्रासदायक असतो. क्रीडा प्रतिष्ठान KSK क्रीडा प्रतिष्ठान. तर पहिल्या विकेटचं इथे पतन झालेलं आहे, पहिला विकेट झटका लागलेला आहे. अतिशय ज्याची फलंदाजीमध्ये मंत्रमुग्ध केले ते फटक्याने मात्र आपण न तंत्रशुद्ध आहोत, पण तीच विकेट मात्र अखेर काय मिळवली. झेल टिपला गेला लॉंग ऑफच्या ठिकाणी. अक्षय सेल्लार, अक्षय मोरे, सुपान मोरे यांचे छोटे बंधू, अतिशय जबरदस्त सुळशी वाटपुळे देव यांच्याकडून खेळणार बराचसा क्रिकेट मात्र गाजवले अक्षय मोरेने, द गुड बॉलर. आणि जेव्हा शिवतीर्थ मैदान आणि वाशिममध्ये जे दुसरं प्रीमियर लीगचं खेळवलं जातं त्यामध्ये सिद्धीज मोरेच्या बरोबर जबरदस्त त्यांची चुरस होती. का प्लेअर ऑफ द टुर्नामेंट कोण ठरेल, कारण 16 विकेट अक्षय मोरेने टिपले होते त्या पर्व 2 मध्ये बॉलिंग मार्कवर स्वीप केलाय, परंतु सरळ टप्पा जोपर्यंत पडलाय जमिनीवरती ते सिंगल मात्र घेण्यावर समाधान मानते फलंदाज. नवीन क्रमांकावरती आलेला नवीन फलंदाज आहे साहिल जाधव. पहिली विकेट पेली किरणच्या घाडगे, किरण घाडगे हा फलंदाज खूप त्रास देत असं वाटलं होतं, पण कुठेतरी मिस टायमिंग लॉप करताना त्याचं टायमिंग मात्र बिनसले गेले आणि सरळ हातात झेल देऊन परतलाय. सिद्धी श्रीशा पहिल्यांदा बॅटिंग करताना पुन्हा एकदा जोरदार मारलेला फटका 38 मैदानाच्या आतमध्ये साधा झेल सोडलाय. जेव्हा जेव्हा झेल सोडलाय तेव्हा तेव्हा मात्र प्रत्येक बॅट्समॅनने त्या संधीचं सोनं केलेलं आहे. मग प्रताप असो पहिल्या मॅचमध्ये नेक्शमध्ये आपण पाहिलं, या मॅचमध्ये काय करेल. ड्रॉप द कॅच, कॅचेस विन द मॅचेस असं म्हटलं जातं. आलेल्या पाहुण्याचे पुन्हा एकदा मी मनाच्या अंतकरणाने त्यांचं आभार व्यक्त करतो, आपला किमती वेळ देऊन खऱ्या अर्थाने पर्व 4 यासाठी आपण आमच्या मंचाची शोभा वाढवतात. सातारा जिल्ह्यातील नामवंत अशी स्पर्धा आहे, नामांकित क्रिकेटची स्पर्धा KSK कोयना सोळशी कांदा टी प्रीमियर लीग 2022-23 हा थरार पर्व 4 मध्ये पहिल्या ओव्हरमध्ये इन ॲक्शनमध्ये अक्षय मोळे घेऊन आले होते. आपलं पहिलं ओव्हर 13-1 13-1 अशी सद्यस्थिती आहे. पहिल्या ओव्हरचा खेळ समाप्त आणि पहिल्या मॅचमध्ये काय पाहिलं, पहिल्या मॅचमध्ये जबरदस्त 13-1 आहे, 13 लॉस ऑफ द 1 विकेट.
का ट्वेल्थ मॅन आपला जवळ आहे मित्रांनो, विचारा परंतु हरकत नाही आहे, पण त्यासाठी तुमचा ट्वेल्थ मॅन आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये आहे आणि त्यांच्या सम्यक स्कोरची अतिशय चांगली भूमिका निभावणार आमच्या ताई आहेत अश्मिता मोरे. कौतुक आहे ताई, कारण या युगामध्ये पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून तुम्ही त्या बिंदास निर्धारपणे आमच्या स्कोरन लिहित आहेत. कुठे कमी नाहीत महिला, त्याचं जिवंत उदाहरण अश्मिता मोरे हे देत आहे. 13 धावा बिन एक गडी बाद इन ऍक्शन मध्ये बॉलिंग क्रमांक 2 वर जबरदस्त टायमिंग इन साइड आउट. काय नजाक होत होते, क्रिकेटचं माधुर सौंदर्य दाखवले फटक्याने. थोडस पावलं जो इन साइड आत मधला जो फ्रंट पाय होता तो थोडस मात्र लाजवाब फटका. ट्वेल्थ मॅन आहे मित्रांनो सिद्धी श्रीशा, पहिल्यांदा बॅटिंग आपल्याला विनंती केली जाते. तुमचा ट्वेल्थ मॅन आमचा राखीव खेळाडू आमच्या कॉमेंटरी बॉक्स मध्ये सज्ज आहे, त्यासाठी इकडे तिकडे एकही धाव आता आम्ही कमी करणार नाही, एकही धाव वाढवणार नाहीची, निश्चिंत राहा. करण घाडगे चौकार षटकार विकेट दिले, त्याच्यानंतर सामन्याचे सूत्र मात्र हात लागले. वॉट अ फटके यार, फुलेन त्याच्या जो बॅटचा क्लास दाखवला या बॅटरने, इन साइड आउट केला आणि बरोबर डीप एक्स्ट्रा कवन मध्ये सनसणीत चौकार मध्ये त्या बॅट मधून लाजवाब. आमच्या आजच्या दिवसामध्ये नामवंत प्रख्यात असे समालोचक आहे चंदूजी सेट्टे, जे आमच्या कॉमेंटरी मध्ये पहिल्या मॅच मध्ये त्यांना आपण ऐकलं अफलातून अशा सुरेली आवाजामध्ये. आणि असे होणार गुणवंत समालोचकांमध्ये कॉमेंटरी बोलणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. बोलिंग क्रमांक दुसऱ्यावर बोलर राईटर मोर द विकेट, ट्रॅकवर चेंडू आहे आणि बरोबर गॅप मधून काढले त्या चेंडूला, मिड विकेट काउंटला छेदून मात्र चेंडू आरपार फॉर आचारन. सो ब्युटिफुल टायमिंग. KSK क्रीडा प्रतिष्ठान, KSK प्रीमियर लीग, KSK. आणि दोन आयकॉनच्या मध्ये KSK च्या आयकॉन मध्ये हा जबरदस्त संघर्ष. एका बाजूला गणेश कदम आहे, बाकी रोहित कदम रामेघर यांच्या मध्ये जबरदस्त कॉन्टास्ट. बॉलिंग मार्क राईट अमोर द विकेट, लाफ केले प्रॉपर मिडल ऑफ द बॅट, इथे काउंटरच्या क्षेत्रात जातो पण उपयोग होणार नाही, बरोबर त्याच्यामधून मस्तपैकी दस्तक देऊन हा षटकार. KSK क्रीडा प्रतिष्ठान, KSK प्रीमियर लीग. ही जुगलबंदी लढली ती रोहित कदमने जिंकली मी म्हणेन. काय फटका यार, फुलेन तर चेंडू होता बॅकफुटवर गेला आणि उडवला मस्तपैकी दस्तक देऊन मस्तक वरती षटकार. बॅट मधून रोहित कदम, गणेश कदम बोलिंग मार्क राईट अमोर द विकेट, क्लास शॉट. जिथे गॅप होती तिथे चेंडू मस्तपैकी मागे साडून पळतो, कोण जिंकले मात्र कोणालाच माहित नाही, तिथे बाजी मारले चेंडूने, हरवला मात्र क्षेत्ररक्षण. चेंडू 4 रन. KSK प्रीमियर लीग, KSK क्रीडा प्रतिष्ठान, KSK प्रीमियर लीग, KSK. काय नजाकत यार, फुलेन त्या चेंडू बरोबर स्क्वेअर ऑफ द पॉइंट समोर मध्ये बॅटला खुलं केलं आणि धाडलं सीमेरेषेच्या बाहेर लाजवाब फटक्याची मात्र सजावट करताना. KSK चा आयकॉन रोहित कदम एका आयकॉन वरती चालवला भयानक हल्ला, टॅप केल्या आवाज आलाय पण मिड विकेट जे 30 यार्डच्या मध्ये डायरेक्टली, ही जे सतीश सेनेसनी काम केली होती मेकाउकनवर थेट बरोबरी, तशाच प्रकारची थ्रो मात्र पोहोचू शकली नाही एस्टॅनवर धंदाना. आणि इथे मात्र 2 ओव्हरचा खेळ इथे झाले समाप्त. 2 ओव्हरच्या खेळीनंतर बॅटिंग करताना आपण पाहिलं टॉस हरल्यानंतर सिद्धी श्रीशा एक गडी बाद 33 धावा, धावसंख्या चांगला आहे 33 लॉस ऑफ द 1 विकेट. संतोषी देसाई अतिशय नामवंत आणि चारी पर्वामध्ये मला बोलावून माझा सन्मान केला, माझा संधी दिली एकूण बॉक्समध्ये बोलण्याची, त्याबद्दल मी नेहमी तुमचं ऋणी असेल KSK क्रीडा प्रतिष्ठान. 2 ओव्हरचा खेळ इथे समाप्त झाला. पहिल्यांदा बॅटिंग करताना सिद्धी श्रीशा इलिमिनेट धावा मात्र जमवल्या, एक गडी बाद 33 धावा, धावसंख्या चांगली आहे, आकार दिलाय. आणि आमच्या कॉम्बॉक्समध्ये आम्ही जाणून घाणार एक प्रख्यात असे समालोचक चंदूजी सेट्टे. पहिल्यांदा बॅटिंग सिद्धी श्रीशा आहे 11, एक गडी बाद 33, काय वाटतं? 2 ओव्हरचा झाला खेळ समाप्त.
चांगली सुरुवात म्हणावी लागेल. दोन ओव्हरला 33 धावा कोणत्याही संघासाठी चांगली सुरुवात राहील, परंतु येणाऱ्या 3 ओव्हरमध्ये कशा प्रकारे धावा केल्या जात आहेत, धावसंख्येचा हा ग्राफ असाच उंचावत जाईल की त्याला मात्र रोखलं जाईल हा प्रयत्न या ठिकाणी पाहावा लागेल. ज्या पद्धतीने आपण पहिल्या मॅचमध्ये पाहिलं, 66 धावांचं आव्हान असताना ते आव्हान पार करण्याचा प्रयत्न यशस्वी देखील झाला होता, त्यामुळे ही मॅच देखील तेवढीच निर्णायक असणार आहे. आणि कोणत्याही टुर्नामेंटमध्ये आणि प्रीमियर लीग म्हटलं तर पहिली मॅच खूप निर्णायक असते. तिकडनं जर पहिली मॅच जिंकून तुम्ही स्वतःची पोझिशन स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न दोन्ही संघांचा प्रीमियर लीगमध्ये असतो. नक्कीच चांगला प्रश्न आणि तुम्ही जे कमेंट केलं ते योग्य होतं लाजवाब. आणि ते फलंदाजी पहा कसे चालले, मैदानामध्ये घुसून खेळते, तुटून पडते आणि पिस काढताना हा बॅट्समन उडाणून गेले काव कॉर्नर मिडविकेटच्या डोक्यावर मस्त पैकी टोळे जंग षटकार साधाबेनसाठी बॅट मधून आला. कारण प्रीमियर लीग KSK क्रीडा प्रतिष्ठान KSK प्रीमियर लीग KSK आयकॉन काय असतो त्याची ताकद दाखवतोय रोहित कदम. वा बाय वा, रमे घरून बिलॉंग करतोय पण काय फलंदाजी चालल्या षटकारांची. आतिषबाजी करताना आपल्या सिद्धी श्रीशा इल्ली वनला एकदम भक्कम स्थितीमध्ये स्ट्रॉंग पोझिशन मध्ये आणलाय, जोरदार प्रति हल्ला राईट टाइम उर्दू विकेट पुन्हा एकदा लिफ्ट केले लेग स्टंपला सोडून चेंडू झाला. त्याच्यानंतर नामवंत असे अंपायर दोन्ही हात फैलावून शशी साटमने इशारा केलाय, हा खराब चेंडू होता. एक्स्ट्रा धाव मिळते, धावसंख्या पुढे सरकते, पोचले 40 वर. 2.1 चेंडू मध्ये 40 धावा, किती रॅपिड ने पळाले, सुसाट सुटलाय सिद्धी श्रीशा 11. पहिल्यांदा बॅटिंग करताना टॉस झाल्यानंतर मॅच क्रमांक दुसरी, पहिला दिवस KSK प्रीमियर लीग 2022-23 थरार. ओ हो हो, घातक चेंडू, घातक चेंडू, स्वयर फाईन लेगला जरूर डायरेक्ट हिट, परंतु नो बॉल आहे. डायरेक्ट हिट केलं होतं परंतु पाहुलं बरोबर पॉपिंग क्रिकेटच्या आतमध्ये. एक नो बॉल, दोन धाबा, असे 3 धाबा मिळत आहे ते चेंडूवरती, घातक चेंडू. थर्ड अंपायर ची मागणी केली ऑन फील्ड अंपायरने, तकनीक खूप पुढे झालेले चेंडूची सेट्टे ज्यामुळे पण बॅट्समनला त्याचा संशयाचा फायदा मिळतात. पण इथे जसं DRS आले जिथे ते कुठेतरी म्हणतात त्याचा संशयाचा फायदा मिळायचा तो मिळत नाही, काय मत असेल? नक्कीच आपण अधिकाधिक तांत्रिकदृष्ट्या सक्षम झालेलो आहोत आणि आपला टेनिस बॉल प्रगती करतोय त्याचं एक आणखीन एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण DRS आपल्या या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये देखील लागू करू शकलो. तर सँडी सर, अधिकाधिक चांगल्या स्पर्धा होऊ लागलेल्या आहेत. आजपासून 15-20 वर्षापूर्वीचं क्रिकेट पाहिलं तर एवढ्या सुविधा नव्हत्या सर. एखाद्या गावामध्ये एखाद्या टीमच्या एखाद्या खेळाडूच्या पायात शूज असतील, आता प्रत्येकाच्या पायात शूज असतात. संपूर्ण गावातील टीम मिळून एक बॅट असायची, आता तसं नाही आहे. एकेका खेळाडूकडे 3-3 बॅट आहेत, पावसाळ्याची वेगळी, उन्हाळ्याची वेगळी, हलक्या बॉलची वेगळी, हेवी बॉलची वेगळी. त्याचबरोबर जर पाहिलं तर पूर्वी एखादा टी शर्ट गावातील एखाद्या खेळाडूच्या अंगावर टी शर्ट असायचा, आता एक जो चांगलं क्रिकेट खेळतो त्याला वर्षाला 25-30 टी शर्ट असेच मिळतात. हे विचार आणि चांगले क्रिकेट खेळलेले आमचे समालोचक आहेत, बरोबर म्हटलं. कारण हे जे बॅट एक असायची त्याचं एक कोपरा अक्षरशः खाला घासला जायचा खूप. आणि एक एक टी शर्ट तर बऱ्याचशा ज्या मिठा आहे ज्या शरीराचं मीठ ते मीठ मात्र ते टी शर्ट आलेलं असायचं. एवढं मध्ये क्रिकेटमध्ये कुठे पैसा कमी होता, यूट्यूबचं सातत्य लाईव्ह नव्हतं. तर या ठिकाणी प्रकाश कदम अध्यक्ष हिंदवी स्वराज प्रतिष्ठान यांचं आगमन झालेलं आहे. आपलं KSK प्रीमियर लीग 2022 आपलं आणि आपल्या संपूर्ण मित्र परिवाराचं हार्दिक असं स्वागत असेल. या प्रकाश कदम साहेब आपल्या संपूर्ण मित्र परिवारासह मंचावर यायचंय. हिंदवी स्वराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. KSK प्रीमियर लीग 2022-2023 आपलं हार्दिक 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 असं स्वागत. चांगला उल्लेख केला, चपला असायच्या, चपला इकडे तिकडे माझ्या चेंडू थोपवताना फील करताना एक चप्पल दुसरीकडे, एक चप्पल तिसरीकडे जायची, त्यामुळे फार सुविधा कमी होती. लाईव्ह टेलिकॉस्ट जे आपण वाणीमधून थेट प्रेक्षेपण पाहतो तेव्हा ते प्रेक्षेपण कोण बोलते चंदूजी शेट्टी ते माहीत नसायचं. तर नक्कीच लाईव्ह येण्याच्या अगोदरची परिस्थिती जर पाहिली तर अंपायर म्हणा, कॉमेंटेटर म्हणा, स्कोरर म्हणा, या सर्वांनाही देखील चांगले दिवस आलेत आणि त्याचं नक्कीच या ठिकाणी श्रेय लाईव्हला द्यावं लागेल. कारण एक काळ असा होता ज्यावेळेला स्पर्धा व्हायच्या परंतु गावातीलच कोणीतरी अंपायरिंग करायचं, गावातीलच कोणीतरी एखादा कॉमेंट्री करायचा, गावातीलच कोणीतरी स्कोरर करायचं. नॉट आउट आहे, येस बरोबर म्हटलं. कारण ज्या कर्णावरती कॉमेंट्री बोलणं आणि आता डायरेक्ट DJ वरती आपली आवाजामधून श्रोतामध्ये पोहोचवणं, खूप जमीन आसमानचा हे बदल झालेला आहे अमूलाग्र बायजाला. आणि ते चांगलं आहे क्रिकेटसाठी, टेनिस नॉट आउट आहे.
इथे फलंदाज सुरक्षित आहे, स्कोर पाहिलं तर 3 मिळतील, 2 पलून काढल्या, 1 बीमार, 3 धावा जोडल्यानंतर सिद्धी श्रेष्ठा 11 दुसऱ्या मॅच मध्ये पहिला इनिंग मध्ये खेळताना 1 गडी बाद स्कोर पोहोचतोय 46 चांगल्या स्थितीमध्ये। तिसरं ओव्हर मध्ये इन ऍक्शन मध्ये बॉलिंग मार्कवर बॉलिंग टाकताना सिद्धेजी राऊत साहेब आणि त्याचबरोबर विजयजी कदम साहेब या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपण देखील मंचावर येऊन स्थानापन्न व्हा केएसके प्रीमियर लीग। येस, कालेश्वरी वॉरियर्सला विकेट मात्र मिळवणे गरजेचं आहे। टप्पा कुठे ते विसरले मी म्हणतोय, बऱ्याचदा जो टप्पा आहे नो बॉल झाले लेग स्टंपला सोडून झालेले असे वाईड वाईड आणि नो बॉलला थोडंसं मात्र काबूमध्ये ठेवायला लागेल। तर जी जी रुलामधून सटकलेली गाडी ती रुलामध्ये पूर्वर्तन आणायची असेल तर कुठे ते गोलंदाजाला प्रॉपर लाईन आणि लेंथवर गोलंदाजी टाकणं गरजेचं आहे। बॉलिंग मार्कवर वाईट टाकल्यानंतर पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन, हे परिवर्तन चांगलं आहे पण गॅप आहे काबू कॉर्नरचा टप्पा बोलून जर सरळ सीमेच्या बाहेर 4 रन 48 धावसंख्या मात्र चौकाराने पोहोचवले। स्कोर सिद्धी श्रीशा 11 बॅटिंग करताना टॉस आल्यानंतर खरोखर अफुल्लातून बॅटिंग पाहिलं तर रोहित कदम नाही येत आहे, साहिल जाधव त्याला साथ देताना अतिशय धुमाधार बल्लेबाजी बॅटिंग। याच्यानंतर जसं ओव्हर संपेल आम्ही ड्रिंक स्टॉली आणि ड्रिंक स्टॉलीचं चोख काम करतो आमचे प्रेम संतोष देसाई, कौतुक करायला लागेल या सातत्याने 7 वर्ष जो लेदर क्रिकेटचा धडे मात्र गिरवतोय, एका मुलाला दिलेलं एक छान असं वाणीमधून ज्याचं सूत्रसंचलन ऐकताना मजा येते आणि चंदूजी शेट्टीने संतोषजी देसाई यांचं खूप कौतुक केलं नाईसली अँकरिंग। फुलटॉस बॅटवर प्रॉपर आली आणि त्याला दिशा दिला लाभ करताना व्हेरी गुड फिल्डिंग ऑन द लॉंग ऑन विजन एरिया जाईल फील करील हातामध्ये चेंडू मात्र सोपं येईल तोपर्यंत सहज गती एक सिंगल घेतली, सिंगलने धावसंख्यामध्ये पुढे सरकते। दुसरी मॅच पहिल्या इनिंगमध्ये खेळताना सिद्धी श्रीशा 11 49 एक्झॅक्टली स्कोर ऑन द बोर्ड, एक शॉर्ट थर्ड मॅन एक शॉर्ट फाईन लेग स्क्वेअर ऑफ द शॉर्ट फाईन डीप एक्स्ट्रा कव्हर अँड सिली मिड ऑफ, फटका चांगला ऑन द राईट, गॅप आहे गॅप मधून मस्तपैकी उडवला टप्पा आणि भेदून गेला सरळ सीमेरेषेच्या बाहेर 4 रन। केएसके प्रीमियर लीग KSK क्रीडा प्रतिष्ठान KSK प्रीमियर लीग KSK क्रीडा प्रतिष्ठान सुरेख ऑन द राईज टायमिंग बेमिसाल चौका ओलून गेला लॉंग ऑफ वरून बॅट मधून आला मस्त पैकी साहिलच्या साहिल फेसिंग ओ ओ ओ हे चेंडू मात्र आवडणं गरजेचं आहे, त्या चेंडूचा पुरेपूर मात्र वापर केला जातोय, ते घातक आहे टीम साठी कालेश्वरी, खराब चेंडू सरळ सीमारेषा बाहेर चेंडू 5 धावा मिळतील या चेंडूवरती। गोलंदाजी पाहिले तर राहुल जाधवला या चेंडू पासून थोडस मात्र काबूत आणावं लागेल आणि आता जी धावा आहे ते धावा संख्या चेंडूची सेटी 90 घरामध्ये पोहोचेल याची दाट शक्यता आहे, तुम्हालाही ते प्रयत्न करावे लागतील, धावसंख्या रोखावे लागतील, विकेट घ्यावे लागतील आणि विकेट घेतल्या तरच दबाव निर्माण होऊ शकतो, अन्यथा फलंदाजाचा कॉन्फिडन्स वाढत जातो, जसजशा धावा येतात तसतसा त्यांचा कॉन्फिडन्स वाढत जातो आणि मोठमोठे फटके देखील त्यांच्याकडून येताना पाहायला मिळतात, त्यामुळे इकडे प्रयत्न तुम्हाला करावे लागतील नक्कीच। लाईन लाईन लेंथ बरकरार ठेवणं आणि ते मात्र बोलर पहिल्या वेग अक्षयनं टाकलं, त्या अक्षयनं धावा खर्च केले 13, त्याच्यानंतर दुसरं षटक अतिशय महागड पडलं, गणेशवरती भयानक हल्ला केला होता एका रोहित कदम एका अकाउंटकडून एका अकाउंटकडाला एक मस्त काही भेट देताना 21 धावा तब्बल चोपल्या गेल्या दुसऱ्या ओव्हरमध्ये। राहुलची गोलंदाजी मात्र 2 चेंडू पूर्ण बैठक मारली, बैठक मारताना टायमिंग प्रॉपर नव्हतं, दूरवरून स्पेलिंग क्षेत्रक्षणी येईल फेल करेल, रामा 2 धावा मात्र खात्यात जोडल्या गेल्या, दोन्ही धावसंख्या पुढे सरकते। पहिल्यांदा बॅटिंग करता दुसऱ्या मॅचमध्ये सिद्धी श्रीशा 11 कालेश्वरी पाहिलं तर राजेश पालंडे आणि रामचंद्र मालुसरे यांचा संघ आहे, तर दुसऱ्या बाजूला गेलो दुसऱ्या टीमच्या बाजूने तर तुकारामजी जाधव आहेत, विकाजी कदम आणि मंगेश तोरणे यांचं टीम प्रस्थापित केलंय। फटका चांगला आहे पुन्हा एकदा सीमारेषा लॉंग ऑफला क्लिअर करताना 4 रन केली, 56 धावा 3 ओव्हरचा खेळ इथे संपूर्ण, 25 मिनिटांमध्ये पहिला हा इनिंग आहे तो पहिला डाव संपणे खूप गरजेचं आहे, याचे टायमिंग रिस्ट्रिक्शन तसं सांगतं, 3 ओव्हरचा इथे खेळ समाप्त झालाय। एक सुसाट सुटलेला सिद्धी श्रीशा 11 पहिल्यांदा बॅटिंग करताना 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये स्कोर पोचवलाय 64 64 64 धावा तब्बल
ड्रिंक्स डॉली आणि कौतुक करायला लागेल. संतोष देसाई यांचा सुपुत्र आहे प्रेम. रखरखत्या उन्हामध्ये चांगलं क्रिकेट जे लेदर क्रिकेट आहे ते क्रिकेट तो खेळतो, परंतु ज्याप्रमाणे ताण लागते ते ताण भागवण्याचं चुक काम करतोय प्रेम. आलेले पाहुणं आदरणीय गोपीनाथ दादा सूर्यवंशी यांचं आगमन झालेले आहे. काळगाव क्रिकेट यांच्या असोसिएशनचे अध्यक्ष आहे. शब्द सुमनाने तुमचं हार्दिक स्वागत आहे साहेब. के एस के प्रीमियर लीग 2022-23 पर्व 4 मध्ये संस्कृती आहे, तोंडापासून छोट्यापर्यंत सन्मान आणि ते मान सन्मान देणारी स्पर्धा के एस के. कौतुक आहे स्पर्धेचं. खेळ थांबले, 3 ओव्हरचा खेळ संपला आहे आणि 64 धाबा तब्बल आहे. सिद्धेश रिषा 11 पहिल्यांदा बॅटिंग करताना निर्णय मात्र घातक ठरवलं. मी म्हणे कालेश्वरी वॉरियर्स या टीमचा आणि आमच्या सोबत आहेत एक्सपर्ट आणि ज्याच्या वाणीमध्ये नेहमी आपण ऐकता त्याचा आवाज चंदूजी सेट्टे. सातारा जिल्ह्यातील नामवंत खेळाडू ऐकून पाहिलं तर पृथ्वीराज यादव आहेत पाटण. आणि पृथ्वीराज यादव पाहिलं तर एन एम पी एल इमर्जिंग प्लेअर ऑफ द टुर्नामेंट. शरद कोंडाळकर आहे वाईचे. दत्ता मोहिते जावले एक ज्येष्ठ खेळाडू 40 ओढ्यानंतर मात्र ऐकॉन म्हणून. वा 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 दत्ता मोहिते कमाल आहे तुमची. अर्जुन कदम सातारा ब्रँड ब्रँड अँबेसिडर आहे सातारा क्रिकेट. अर्जुन कदम पाताळा मिळेल इन एक्शन. सतीश सेनस आपण पाहिले पहिले मॅच मध्ये वाई मध्ये डायरेक्ट थ्रो पाहिजे पाहिली. शुभम सेवाल आहेत कराडचे. अक्षय शेलार जावळी आणि सुरेश शिंदे पश्चिम जावळी असे सातारा जिथे नामवंत खेळून आयकॉन म्हणून त्यांचं सिलेक्शन झालंय. मॅच कडे वळणार आहोत. 3 ओव्हरचा इथे खेळ समाप्त. 64 धाबा 1 गडी बाद अशा चांगल्या स्थितीमध्ये सिद्धी श्रेषा 11 बोलिंग मार्क. अत्य चांगला चेंडू होता. इन बॅट चिप कडा लागली. कडा लागल्याने चेंडू मात्र सरस सुसाट सुटलाय. आउटफील्ड आहे ती खूप सुसाट आहे आणि तिथे पोहोचणं त्याला थांबवणं नामुमकिन. 4 रन 8 मेंदामध्ये 2 ओव्हर. कालेश्वरी या टीमला पूर्ण करणं बंधनकारक आहे याची या सूचनेकडे विशेष लक्ष द्या. कालेश्वरी टीम कॅप्टन अँड बॉलर कम्प्लिटली 8 मेंदामध्ये 2 ओव्हरचा खेळ आपल्याला पूर्ण कर. 25 मिनिटं दिले आहेत आपल्या. शिस्त आणि वेल याच्याकडून खूप महत्व दिलं जातं के एस के प्रतिष्ठान. धावसंख्या मात्र 4 ने वाढते जाते पुढे. सिद्धी श्रीषा 11 68 आणि जे 90 ची अपेक्षा ते 90 च्या पुढे जाण्याची शक्यता आहे. काय 14 मागसता ते बोलिंग मार्क वर पाहिलं तर कालेश्वरीकडून अक्षय मोरे. खराब दिशा, खराब चेंडू, लाईन लेंथ खराब होते आणि त्याचा यथोचित फायदा घेताना उडणली फाईन लेगला. लॉंग लेगच्या दरम्यान हा चौकार लाजबाब. 4 रन केले. KSK क्रीडा प्रतिष्ठान KSK प्रीमियर लीग KSK क्रीडा प्रतिष्ठान. 12 बोल मध्ये 40 धावा. KSK आयकॉन रोहित कदम. व्हॉट अ बॅटिंग यार, व्हॉट अ मॅग्निफिसंट बॅटिंग बाय रोहित कदम. अक्षय टू रोहित फटका मारल्या हवेमध्ये. चान्स फॉर द कॅच. ओ हो, जे गमावलं होतं, जी संधी निर्माण केली होती बोलणं त्याच्यामध्ये पाणी फिरवलं. 2 जीवदान आतापर्यंत रोहित कदमला मिळाले. सुमित मालुसोरे बिग मिस्टेक. कॅप्टन ऑफ द टीम. कॅप्टन जर असं करेल तर पाहावं कोणाकडे. हिरमुसलाय अक्षय. पर्व 2 पाहिलं तर एसके बॉलरने गाजवलं होतं. बेस्ट बॉलर ऑफ द टुर्नामेंट. तब्बल 16 विकेट हॅट्रिक सर घेतले होते अक्षय मोरने आणि टक्कर दिली होती आपल्या चुलत बाबाला क्षितिज मोरे. फटका आहे, दिशा दिली. कावळकोणच्या ठिकाणी क्षेत्रक्षणी फील करेल तोपर्यंत एक धाव घेतली, दुसरी धाव घेण्याचा माणस होता, परंतु स्पष्ट नाही. येस येस येस, नो नो नो. आणि इथे मात्र खराब क्षेत्रक्षण. मॅच मध्ये मात्र खेळताना कुठेतरी कमी पडतात मैदानामध्ये. जे पूर्णपणे जे पेशन्स पाहिजे, जे पण जुळून येणे पाहिजे होते, कुठेतरी जे कॉन्सन्ट्रेशन आहे मैदानामध्ये खराब प्रदर्शन आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवलाय. मी म्हणेत रोहित कदम 47 जाऊन पोहोचतोय. रोहित बॉलिंग मार्क वर. अक्षय मोरे लो फुलट होते, बॅट वर आली, प्रॉपर दिशा दिली, मिड विकेट एंड कावकरच्या ठिकाणी क्षेत्रक्षणी फील करीत सिंगल घेतली. सिंगलचं जे रूपांतर होते दुसऱ्या धावामध्ये पूर्ण करताना ते मागणी इथे मध्ये ऑन फील्ड स्पेलेगचे जे अंपायर आहेत श्रीजी साटमने त्याने मागणी केले DRS थर्ड अंपायर रनआउट या विकेट साठी. काय होईल पुन्हा एकदा जाऊया.
थर्ड अंपायर तिसऱ्या अंपायर कडे जे पाहिलं जातं लाईव्ह टेलिकास्ट जिथे एशियन चित्र त्या माध्यमातून मात्र हा थर्ड अंपायर आपली कामगिरी चुक फत्ते करताना सातारा जिल्ह्यातील नामांकित क्रिकेट लीग स्पर्धा आपण पाहतोय 40+ हे नाबादले मैदान आणि चंदूजी सेट्टीने आवर्जून उल्लेख संजयजी अंकल यांचा केला खूप महत्त्वपूर्ण होता त्या अंकलने सर्व काही दिले क्रिकेटसाठी मैदानासाठी दिलेले अंकलने त्यांच्या नामाने बऱ्याच उपंच क्रिकेट आपण पाहिलंय आणि बॅट्समनला मतलब पावलं पवेलियनच्या दिशेने घेऊन जावं लागतील ओ यू टी काय जबरदस्त तंत्रामध्ये 16 चेंडू मध्ये 45 धावांचे एक धुआंधार यस बॅटिंग मॅग्निफिसेंट बाय रोहित कदम के एस के चा आयकॉन धुमाकूल घातली सामन्याचे सूत्र हाताळताना चोख अशी ही कामगिरी फत्ते करून रन आउटच्या रूपामध्ये परतलाय डग आउट मध्ये व्हेरी वेल प्लेड रोहित रोहित कदम नाव इनर क्रमांक व 4 वर सातारा जिल्ह्यातील नामांत खेळाडू आयकॉन 15 चेंडू मध्ये 45 वा बाय वा म्हणत जिंकून घेतोय बॅट्समन के एस के चा आयकॉन रोहित कदम वेल वेल प्लेड वेल डन पृथ्वीराज यादव ज्या पृथ्वीराज यादवने राज केले होते एनएमपीएल पर्व 3 मध्ये भूमिपुत्र मैदान 23 कोपरकेने ज्या फलंदाजाने आकर्षित केले तमाम प्रेक्षकांना तोच फलंदाज इन करतोय मैदानामध्ये नाव आहे पृथ्वीराज यादव इमर्जिंग प्लेयर ऑफ द टूर्नामेंट एनएमपीएल सीजन 3 रिस्की प्लेयर आहे ऑलराउंडर आहे अजय मोरे इज अ सुपरली फिल्डिंग अँड रन आउट एंड ऑफ द इनिंग रोहित कदम परतल्यानंतर पृथ्वीराज कदम बॅटिंगला आलेला आहे 4 क्रमांक होती स्कोर पाहिला तर चांगल्या स्थितीमध्ये सिद्धी श्रीशा 11 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 77 वर 2 अक्षय स्ट्रोक हेलिकॉप्टरचे पंखे उडवले परंतु ते विंग मध्ये ताकद कमी त्या पंख्याने ताकद कमी दिली ना आल्या ग पावली परत परतला आल्या आल्या परत पावलं उचलली तंबूच्या दिशेला खास करता आलं नाही परंतु याच्यानंतर शेवटचं ओव्हर आणि स्लॉगिंग ओव्हर चालू असताना या प्रकारची फलंदाजी अपेक्षित असते त्यामुळे पृथ्वीराज व्हेरी डिसअपॉइंटेड निराश 4 मिनिटांमध्ये 1 ओव्हर मात्र पूर्ण करायचा आहे 4 ओव्हरचा खेळ इथे समाप्त धावसंख्या पाहिले तर 77 लॉस ऑफ द 3 विकेट अतिशय दर्जेदार क्रिकेट सातारा जिल्ह्यातील नामवंत खेळाडू आयकॉन म्हणून पाहिले के एस के चे दिग्गज खेळाडू आयकॉन मधून अगली वेगळी स्पर्धा आपल्या भेटीला आजचा पहिला दिवस सातारा जिल्ह्यातील नामांत क्रिकेट प्रेमी आले चला जास्त टीम मीटिंग मैदानामध्ये घेऊ नका ही नम्रतेची विनंती आहे खास करून कालेश्वरी वॉरियर्सच्या टीमला हॅलो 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 तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये स्कोर 4 ओव्हरची समाप्तीनंतर 77 तिसरी मॅचच्या कॅप्टनला मी विनंती करतोय आवाज देतो टॉससाठी महाबळेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर्स महाबळेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर्स यांची टॉस आम्ही या इनिंग नंतर ब्रेक नंतर घेणार आहोत 4 ओव्हरचा खेळ समाप्त बॅटिंग करताना प्रथमतः सिद्धी श्रीशा 11 3 गडी बाद 77 तीन गडी बाद 77 लॉस ऑफ द 4 विकेट आफ्टर द 4 विन्स कंप्लीटेड नाउ नाउ स्लॉगिंग ओव्हर बॉलिंग मार्क कालेश्वरी वॉरियर्स कडून तुषार हॅलो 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 77 खूप धावा झाल्या 6 चेंडूचा खेळ अजून बाकी आहे बॉलिंग मार्क पर तुषार आणि समोर खेळण्यासाठी साहिल वॉन्ट टू द स्लॉक्सी परत टायमिंग पिसकडलं आणि बरोबर टप्पा दूरवरून जो कौकणो क्षेत्रक्षणी फील करे फक्त सिंगल मिळते यावेळेला बॅटर साहिल जाधव एक आणखी एक धाव मिळते धावसंख्या पुढे सरकते सिद्धी श्रीशा 11 बॅटिंग दुसरी मॅच आपल्या भेटीला पर्व दुसरं अतिशय लाजवाब असं आयोजन के एस के प्रीमियर लीग 2022-23 सेकंड मॅच पहिला इनिंग शेवटचा ओ टाकताना बॉलिंग मार्कर आहे तुषार राईट हॅम उर्दू विकेट लांबलाचा टायमिंग बे मिसल ओ हो हो परफेक्ट मिडल ऑफ द ग्लोरियस हिट ओवर द मिड विकेट एंड स्क्वेअर लेग छेदन
त्याची लीप चंदूची सेट्टी पाहिली ते लाजबाब तान संभ्रम होतो. प्रॉपर वेट केला आणि फेकून दिलं स्पेअर लेगला. जबरदस्त फटका बॅटमधून आलाय. यावेळेला ऋतिक कदम 6 आणि 10 संख्येमध्ये पुढे सरकते. सिद्धी श्रीशा इलेव्हन पहिल्यात बॅटिंग करताना तुषार. ओ कडक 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 गोइंग इन इज आउट ऑफ द बार. फॅन्टास्टिक ओव्हर द काऊ कॉर्नर अँड 6 रन. 90 धावा झेप करतोय हा षटकाराच्या 6 धावा. कमालीचे 2 षटकार. हॅलो परफेक्ट मिडल करतोय, चॉईस करतोय, वेट करतोय आणि मस्त पैकी फेंकून देतोय. ए द स्टन ऑन डिलिव्हर. लाजबाब 2 फटके ऋतिक कदमच्या बॅट मधून. धावसंख्या मात्र पुढे सरसकली सुसाट 90 वरती. पाहिले तर अजून 3 चेंडू बाकी आहे. तुषार धोकेचा इशारा मात्र तुषारला दिलाय 2 फटक्याने ऋतिक कदमने. बी वेअर सावध रा मित्रा, माझे बॅट टलपू लागले. परफेक्टली मिडल ऑफ द बॅट मी घेऊ लागले त्यामुळे मला मजा येते. इतर 3 चेंडू सावधगिरीने. काय उपयोग होणार नाही. 70 घेता इशारा दिला पण सलग 3 षटकार कमाल करून गेला. पहिला फलंदाज आजच्या पहिल्या दिवसात सलग 3 षटकार आपल्या बॅटमधून ठोकतोय आणि तमाम प्रेक्षकांचं मन जो जिंकत नाव आहे ऋतिक कदम. वा बाय वा. प्रेझेंटेशन बॉक्स मध्येच आम्ही 2 कॅप्टनला बोलवतोय. महाबलेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर्स 2 कॅप्टनला विनंती आहे. या ब्रेक इनिंग नंतर आम्ही टॉस घेणार आहोत याच ठिकाणी जिथे आमचे जो कॉमेंटरी बॉक्स आहे त्या कॉमेंटरी बॉक्सच्या समोर प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये टॉस केला जाईल. महाबलेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर्स. तुषार पुन्हा एकदा लगातार सलग 4था षटकार. क्लास दर्जेदार खेळ पाहायला मिळते. इन नेट क्रमांक वरती आलेला 5 वरती ऋतिक कदम म्हणे जिंकले. संगमाला तुकाराम जाधव यांच्याकडून रोख रुपये 500 सलग 4 षटकारासाठी. अध्यक्ष आहेत विकास भाई कदम यांच्याकडून 500 रुपये. प्रकाश कदम यांच्याकडून 500 रुपये. 1504 षटकार चंदूचे शेट्टे कमाई केली तर क्लास दाखवला आणि मंत्रमुग्ध केलं आमच्या तमाम चाहत्यांना. वा बाय वा. शेवटचा चेंडू. धावसंख्या मात्र सुसा सुटले 102. तंबल पहिली 100 गाठणारा टीम. कौतुक आहे सिद्धी श्रीशा इलेव्हन. 102 अखेरचा चेंडू आणि इथे मात्र 5वा षटकार जरी आला पण धाव मात्र मिळणारी नाही. पण फलंदाज मात्र बाद. पण जाता जाता 4 सलग षटकार मारले आणि थांबवता आलं नाही. 4 षटकार त्यांनी ठोकले आणि अगदी प्रेक्षकांची मनं मोहित केली. मी विनंती करतो टॉससाठी, पुढचा टॉस असेल टॉस क्रमांक 3 साठी. आदरणीय गोपीनाथ दादांना मी विनंती करतो सर आमच्या बरोबर जोडले जा. गोपीनाथ दादा सूर्यवंशी यांना विनंती करतो आपण टॉससाठी या. त्याचबरोबर प्रकाश भाई कदम यांनाही विनंती असेल आपण टॉससाठी या. पुढचा टॉस आम्ही करतोय काळेश्वरी वॉरियर्स अगेन्स्ट स्वर्गीय आनंद स्मृती 11. सॉरी करेक्शन करेन, महाबळेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर्स. मॅच क्रमांक 3 असेल. अगदी टॉस करतोय मैदानाच्या आतमध्ये आम्ही. गोपीनाथ दादा सूर्यवंशी आणि प्रकाशभाई कदम यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जाईल. त्याचबरोबर KSK चे विद्यमान अध्यक्ष विकासभाई कदम आमच्याबरोबर जोडले जातील. दोन्ही कॅप्टन सज्ज झाले टॉससाठी. टॉस क्रमांक 3 आहे. एका बाजूला साईराज फायटर्स तर एका बाजूला महाबळेश्वर स्पोर्ट्स. टेल इज अ कॉल. महाबळेश्वर स्पोर्ट्स विन द टॉस. टॉस जिंकलाय प्रथम काय स्वीकाराल? प्रथम आम्ही क्षेत्ररक्षण करेल. किती धावांपर्यंत काम कराल? आता तर ही मॅच बघितली 100+ झालाय. तरी पण आम्ही ट्राय करेल त्याला 50 च्या आतमध्ये 60 च्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करेल. स्पर्धेबद्दल अगदी स्पष्ट मत. यावर्षी म्हटलं बघायला गेलं तर खूप चांगलं आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षीच आपलं KSK मध्ये तर आयोजन मतलब चांगलंच असतंय
या वर्षी तर खूपच चांगलं आहे. साईराज फायटर्स बॅटिंग करायचे, किती धावा स्कोरबोर्ड होती लावले जातील? ज्या पद्धतीने आमचे बॅटिंग लाईनअप आहे मी 80+ करण्याचा नक्कीच प्रयत्न होईल आमचा. स्पर्धेबद्दल तुझं मत? सर पहिल्यांदाच आम्ही एवढी मोठी स्पर्धा मी वैयक्तिक लेवलला खेळतो, एकदम आकर्षक असं आपलं आयोजन आहे. आमची नवखी टीम आहे परंतु खेळाडू आमचे एक्सपिरियन्स आहेत, तर आम्ही 100% देऊ आमचं. थँक्यू सो मच. इथे मध्ये आपण जर महाबळेश्वर स्पोर्ट्स विन द टॉस अँड फील्ड फर्स्ट. थँक्यू सो मच. ओवर टू कॉम्बॉक्स. थँक्यू सो मच. धन्यवाद सर. सातारा जिल्ह्यातील नामांकित क्रिकेट लीग स्पर्धा आपण पाहतोय. के एस के क्रीडा प्रतिष्ठान आयोजित के एस के प्रीमियर लीग 2022-2023 या क्रीडा स्पर्धेचं हे चौथं पर्व आणि चौथ्या पर्वातील पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील मॅच नंबर 2 आपल्या समोर येताना पाहिला मिळते. काळेश्वरी वॉरियर्स विरुद्ध सिद्धी श्रीशा 11 प्रथम बॅटिंग केली होती. या अगोदरच्या डावामध्ये जर पाहिलं तर सिद्धी श्रीशाने पहिल्यांदा बॅटिंग केली होती आणि बॅटिंग करत असताना धावा बनवल्या होत्या. त्या 102 धावा तब्बल बनवल्या. 103 धावांचं आव्हान समोर ठेवलं आहे. 102 धावांच्या योगदानामध्ये जर पाहिलं तर रोहित कदम यांच्याकडून 45 धावांची एक जबरदस्त खेळी केली गेली आणि अंतिम टप्प्यामध्ये 5व्या नंबरचे ऋतिक कदम आले. त्यांनी सर्वांना प्रभावित केलं. लगातारचे 4 षटकार त्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये खेळले आणि 24 धावांची खेळी खूप महत्त्वपूर्ण राहिली. स्लॉग ओव्हर्समध्ये जी हाणामारी पाहिजे होती ती त्यांनी केली आणि अशा रीतीने पहिला डाव संपला. 102 झाले आहेत. परंतु हे क्रिकेट आहे सँडी सर, एकाने केल्या दुसराही करू शकतो. कारण क्रिकेटच्या खेळात दोघांनाही संधी असते. दोघांनाही तेच मैदान, दोघांनाही तोच चेंडू, दोघांनाही तीच खेळपट्टी, दोघांनाही ती स्पर्धा, दोघांनाही बॅटिंग, दोघांनाही बॉलिंग, दोघांनाही फिल्डिंग. आता एकाची बॅटिंग झाली आहे, दुसरा बॅटिंगला आलाय आणि आता पाहूया काळेश्वरी वॉरियर्स बॅटिंगला येत आहेत. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अक्षय शेलर आणि गणेश कदम ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहूया. एका बाजूला के एस के आयकॉन आहे, एका बाजूला डिस्ट्रिक्ट आयकॉन आहे. सरांना 2 मिनिटं थांबवेन, काही सन्मान या ठिकाणी आम्ही मुख्य व्यासपीठावरती घेतोय. या ठिकाणी अगदी वेळात वेळ काढून असणारे उपस्थित असणारे आदरणीय सन्माननीय गोपीनाथ दादा सूर्यवंशी यांचा शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. आमचे के एस के चे अध्यक्ष विकासभाई कदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करायचा आहे. काळगाव क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि त्यांचा सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती आम्ही करतोय. के एस के चे विद्यमान अध्यक्ष विकासभाई कदम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. मॅच चालू ठेवा. दुसऱ्या डावाला होते सुरुवात. अतिथी मान्यवरांचा देखील आपण सन्मान या ठिकाणी घेत आहोत. दुसरा डाव, पहिल्याच बॉलवर आक्रमण, जशास तसा प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न आणि पहिल्याच बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. थँक्यू सो मच. तदनंतर अजून एक सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. प्रकाशभाई कदम हिंदवी स्वराज्य संघटनेचे विद्यमान अध्यक्ष प्रकाशभाई कदम यांचाही शुभ सन्मान केला जातोय. विजय शिंदे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर सिद्धेश राऊत यांचाही शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. सन्माननीय सिद्धेश राऊत यांचाही शुभ सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. तदनंतर विजय कदम यांचाही शुभ सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करतोय. थँक्यू सो मच. ओ टू कॉम्बॉक्स. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये चांगली सुरुवात झाली होती परंतु दुसऱ्याच बॉलवर माघारी परतताना पाहिलं मिळतील फलंदाज अली विकेट. काय जबरदस्त झेल घेतला सँडी सर. अफलातून कॅचेस विन द मॅचेस म्हटलं तर काय ड्राईव करण्याचे म्हणून अंदाज घेतला आपण त्या बॉलच्या पीच मध्ये पोहोचणार नाही म्हणून त्यांनी लोटांगण घेतलं. अफलातून कॅचर बॅकवर्ड गली, सुपर्ब कॅच. कॉट टेकन बाय वैभव गाडे, व्हेरी वेल कॉट. जबरदस्त झेल या ठिकाणी घेतला गेला. संघाची धावसंख्या जर पाहिली तर 2 चेंडूचा खेळ झालाय, 6 धावा धावफलकावर आहेत. आक्रमण करावी लागतील कारण पर्याय नाहीये. 103 धावांचा पाठलाग करायचा तर तुम्हाला प्रत्येक नक्की चेंडूवर बॅट तर फिरवायची आहे. आज छाप सोडायची आहे या स्पर्धेमध्ये. लीग पद्धतीच्या मॅचेस आपण पाहतोय. 25 मिनिटं आपल्याला 5 षटकं संपवायचे, 25 मिनिटातच 5 षटकं संपवायचे त्याची नोंद घ्यायची आहे.
25 मिनिटातच 5 षटक तुम्हाला संपवायची त्याची नोंद घ्यायची आहे. गोलंदाजीसाठी पृथ्वीराज. ओ यावेला पुल करण्याचा प्रयत्न, परंतु पृथ्वीराज यांचा हा चेंडू यष्टीरक्षकांच्या दिशेने जाईल. निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहिला मिळते. चांगलं कमबॅक केलं की पहिल्याच बॉलवर आक्रमण झालं, परंतु पृथ्वीराज यादव जे पाटणचे खेळाडू आहेत आणि जिल्हा आयकॉन म्हणून या टीममध्ये खेळत आहेत ते दाखवून देत आहेत स्वतःला. माझ्या मते बऱ्याचशा स्पर्धा या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील गावाकडील लोकांच्या होतात, असोसिएशनच्या होतात. यावेळेला आणखीन एक बिग हिट करण्याचा प्रयत्न, तोही चेंडू निर्धाव जाताना पाहिला मिळतो आहे. मग केस के म्हणा, जावळी म्हणा, त्याचबरोबरने असे विविध पाटण तालुका असेल अशा विविध तालुक्यांच्या मुंबईत देखील मॅचेस होताना पाहायला मिळतात. नवी मुंबईतमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या परिसरातील वास्तव्य देखील लोकांचं आहे. यावेळेला ऑप्शनच्या बाहेरचा बॉल, पंच आमच्याकडे वळत आहेत, व्हाईट बॉल कळवत आहेत. पहिल्या डावात जर पाहिलं तर आतषबाजी झाली, दुसऱ्याही डावात ते होणं गरजेचं आहे कारण लक्ष 103 धावांचं आहे. प्रयत्न करावा लागेल, प्रयत्न केला तर अशक्य असं काही नसतं या जगात. पहिल्या डावात झालं तर दुसऱ्या डावात का नाही होणार, त्यांनीही बॅटिंग केली, तुम्हालाही बॅटिंगच करायची आहे. पृथ्वीराज कमी गतीचा चेंडू, त्याला समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत. धाव मात्र त्या ठिकाणी घेतली आणि दुसऱ्याही धावेचा प्रयत्न केला जातोय. बघता बघता दुसरी धाव पूर्ण केली गेली, 9 धावा धावफलकावर पाहिलं मिळतात. 5-5 षटकांच्या मॅचेस. तर काळानुरूप क्रिकेट बदललं, टेस्ट क्रिकेटचं जागा वन डे क्रिकेटने घेतली, वन डे क्रिकेटची जागा टी ट्वेंटीने घेतली. आपल्याकडे ते झालं, पूर्वी इनिंग इनिंग खेळले जायचे, मग 30, मग 25, मग 20, मग 16, 12, 10, 8, 6 आणि आता 5. परंतु मजा तीच आहे. क्रिकेटच्या षटकं कमी केली म्हणून मजा कमी होत नाही. मजा प्रत्येक आजही टेस्ट क्रिकेटचाही आनंद घेतोच की आपण, वन डे क्रिकेटचाही घेतो आणि टी ट्वेंटीचाही घेतो. 9 धावा धाव फलकावर झाल्यात, पहिल्या षटकाची समाप्ती होते. एक मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करायचा, 103, अजूनही 24 चेंडू आणि 94 धावाची आवश्यकता. परंतु क्रिकेटचा अद्भुत खेळ आपण टी व्हीवर पाहिलं तरी आनंद देतो, मैदानात येऊन पाहिलं तरी आनंद देतो. परंतु खऱ्या अर्थाने मी म्हणेल, जो मैदानात येऊन क्रिकेट पाहण्यात आनंद आहे ना, तो काही वेगळाच आहे. म्हणून तर एवढ्या लाखोंची तिकीटं घेऊन मॅच पाहिली जातात, परंतु आपल्या टेनिस क्रिकेटमध्ये तिकीट नसतं, फ्री असतं. आणि त्यामुळे आपले क्रिकेटचे चाहते लांबलांबवरून येतात. आता असं नाही की ज्यांच्या मॅच आहे, जे नवी मुंबईत राहतात तेच आले तिकडे. माझ्या मते ज्यांची मॅचही नसेल, कुणी मुंबईतून, कल्याणवरून, कुणी गावावरून देखील आले असतील मॅच पाहण्यासाठी. हे क्रिकेट प्रेम आहे, हे क्रिकेट वेळ आहे आणि त्यांचं KSK विषयी असणारं समर्पण आहे. म्हणून हे सर्व इकडे उपस्थित झालेले आहेत. संदीप सुतार गोलंदाजीसाठी दाखल होताना पाहिला मी, त्यात स्वतः शिक्षक आहेत आणि खास गावावरून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलेत. यावेळेला फुल टॉस बॉल, कव्हरच्या दिशेने पाठवण्याचा प्रयत्न, घेतली आहे विकेट. मी का प्रवास करत इकडे आलो दाखवून देत आहेत, घेत आहेत विकेट. असं नाही की खेळणारे 11 जण त्या मॅचमध्ये गुंतलेले असतात. माझ्यामध्ये पाहणाऱ्यांच्या मनामध्ये क्रिकेट जास्त असं घोळत असतं. क्रिकेटचे जे चाहते असतात ना, त्यांची तगमग मैदानाच्या बाहेरून पाहण्यासारखी असते. आपला लाडका खेळाडू आउट झाला तर त्याच्यावर नाराज देखील होईल चाहते होताना पाहायला मिळतात, आणि त्यांनी चांगली कामगिरी केली तर टाळ्यांचा गजर त्यांचा थांबत नसतो. कारण हे त्यांचं क्रिकेटवरचं प्रेम असतं आणि या क्रिकेट खेळाला समृद्ध खेळाडूच करतात असं नाही, चाहतेही करतात. क्रिकेटचा खेळ, टेनिस क्रिकेट लोकप्रिय होण्यामागे केवळ खेळाडूंचा वाटा तर महत्त्वाचा आहेच आहे, परंतु स्पर्धांचा वाटा आहे, चाहत्यांचा वाटा आहे आणि आपण सर्वजण मिळून मात्र ही टेनिस क्रिकेटची दुनिया बनली आहे. कोलवा टप्प्याचा बॉल, त्याला समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, एफर्ट चांगले होते परंतु कॅश नाही होऊ शकली. एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, सीमारेषेच्या दिशेने बॉल गेलाय, 4 धावा. खऱ्या अर्थाने प्रीमियर लीग पूर्वी फुटबॉलमध्ये पाहायला मिळायच्या, केवळ आता क्रिकेटमध्ये आपण पाहतो. रिवाजचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, शेवटच्या क्षणी जर पाहिलं तर तू घेऊ की मी असंच त्या ठिकाणी सुरू होतं आणि कॅच मात्र झाली नाही. चेंडू जमिनीवर पडतोय, 2 धावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. परंतु अलीकडे प्रीमियर लीग नसत्या तर
कधी आपल्याला भारतातीलच खेळाडू एकमेकांच्या विरोधात खेळताना पाहिला मिळाले असते का? हार्दिक पांड्या कृणाल पांड्या एकमेकांच्या विरोधात खेळताना पाहिला मिळाले असते का? स्ट्राईकला असणारे अजय मोरे स्वतः हॉकीचे देखील उत्तम खेळाडू आहेत. आपला राष्ट्रीय खेळ आहे आणि आपण आतापर्यंत जर पाहिलं तर हॉकी या खेळात तब्बल 8 गोल्ड मेडल भारताला ऑलिम्पिकमध्ये मिळालेले आहेत. आणि या वर्षी देखील जर पाहिलं तर पुरुष आणि महिला दोन्हीमधील संघ सेमीफायनलमध्ये दाखल झाले होते. दुर्भाग्य शेवटच्या क्षणी महिला पदक नाही मिळू शकल्या, परंतु पुरुषांनी ते मिळवलं. म्हणजे 1980 मॉस्को ऑलिम्पिकनंतर भारताला हॉकीमध्ये मिळालेलं हे पहिलं पदक होतं. परंतु त्याचंही या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. आपला राष्ट्रीय खेळ आहे हॉकी, हॉकीचे खेळाडू आहेत आपले आभार. यावेळेला बिगेट करण्याचा प्रयत्न, एक धाव मात्र त्या ठिकाणी घेतली जाते आणि बॉल सीमारेषेच्या बाहेर फरार होतोय. 4 धावांसाठी चौकार. धावा धावफलकावर झाले आहेत. 19 चेंडूंचा खेळ बाकी आणि 83 धावांची आवश्यकता आहे. क्रिकेट आहे, काही येऊ शकतं. पुन्हा बिगेट करण्याचा प्रयत्न, टायमिंग नव्हतं प्रॉपर, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी बराचसा लांबवरचा पल्ला गाठत येत आहेत. दरम्यानच्या कालावधीमध्ये दुसरी धाव घेत आहेत. जरी लक्ष मोठं असेल, प्रयत्न तर करावाच लागेल. मोठी जास्तीत जास्त धाव करण्याचा प्रयत्न तर असणार आहे आणि धावसंख्या आता 22 जाते. षटक क्रमांक जर पाहिलं तर दुसरं संपत आहे. दोन षटकं मात्र या ठिकाणी संपल्यानंतर 22 धावा, लक्ष मोठं आहे. अजूनही 81 धावा 3 षटकांमध्ये निर्धारित करायच्या आहेत. 18 चेंडू 81 धावा. प्रीमियर लीगची स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. प्रीमियर लीग स्पर्धांनी मात्र बऱ्याचांना एकत्र आणलं आहे. आता बरेचसे एकाच गावातील खेळाडू असतील, परंतु एकमेकांच्या विरोधात असतील. ते कशामुळे शक्य झालं आहे? हे प्रीमियर लीगमुळे. आणि प्रीमियर लीग नसती KSK ची तर एकमेकांच्या विरोधात एकाच गावातील खेळाडू पाहायला मिळालेच नसते. ही प्रीमियर लीगची देण आहे. आणि या प्रीमियर लीगमध्ये आपण या सर्व गोष्टी पाहतोय. आजूबाजूच्या तालुक्यातील खेळाडू देखील आयकॉन म्हणून घेतले जात आहेत. तीही एक चांगली बाब आपल्याला पाहायला मिळते. नवी मुंबई प्रीमियर लीग देखील येणाऱ्या कालावधीमध्ये त्यामध्ये देखील बुधवारपासून असेल, त्यामध्ये देखील विविध आयकॉन आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. आमच्याकडे ज्युनियर प्रीमियर लीग ही स्पर्धा देखील खूप लोकप्रिय असते, त्यात देखील आयकॉन सिस्टम आपण पाहतो. यावेळेला कोलवा टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न मात्र त्या ठिकाणी झाला आहे. अपील केली, अपिलाचा प्रभाव पंचांवर पडलेला नाही आहे आणि एक धाव मात्र या ठिकाणी फलंदाज घेत आहेत. मॅच औपचारिकतेच्या दिशेने निघाली आहे, परंतु प्रतिकार तर करावा लागेल आणि एक चांगली धावसंख्या, कारण कुठेतरी सरासरी निर्णायक राहते प्रीमियर लीग स्पर्धांमध्ये आणि त्यामुळे धावा तर करावे लागतील. तिसरं षटक मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील नामवंत टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आपण पाहत आहोत आणि या क्रीडा स्पर्धेचा पहिला दिवस. यावेळेला समोरच्या दिशेने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होतोय, अडवला जाईल, एक धाव तिकडे घेतली जाईल. आता हे जे सर्व सातारा जिल्ह्यातील कोयना सोळशी कांदाटी क्रीडा परिसरातील क्रिकेटर आहेत. माझ्यामध्ये संतोष देसाई सर आजही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्या परिसरात मॅचेस मुंबईकर जाऊन खेळतात. आणि आजपासून 20-25 वर्षापूर्वी मुंबईकर गावी जायचे, गावागावात स्पर्धा रंगल्या जायच्या, गावच्या यात्रेनिमित्त त्या स्पर्धा असायच्या. यावेळेला खराब चेंडू होता, त्याचा फायदा घेतला आणि बॉलला सीमारेषेच्या पलीकडे पाठवलं, ज्या ठिकाणी धावा घेतील 4 आणि नो बॉल देखील. तर 29 धावा. तर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील विविध गावांमध्ये सर गावच्या यात्रोत्सवानिमित्त, म्हणजे काही ठिकाणी जर पूर्वी जर कुस्त्या असायचे, तमाशा असायचे, विविध खेळ असायचे, परंतु सातारा जिल्ह्यात या परिसरात क्रिकेटच्या स्पर्धा कित्येक गावांमध्ये रंगल्या गेल्या आहेत. आणखीन एक फटका जो फाईन लीगच्या दिशेने गेला आहे आणि सीमारेषा पलीकडे देखील गेला आहे, चौकार. चांगला एक उदाहरण मी बोलायचं तुम्हाला थोडं अडवतोय चंदूजी सेट्टे, कारण चांगल्या यात्रेनिमित्त जे क्रिकेट महाबळेश्वर परिसरात खेळले जातात तेव्हा घनसोळी हा संपूर्ण एक तगडा संघ नवी मुंबईतील खेळाडू घेऊन तिथे जायचं आणि सातत्याने 3 हा विजेता राहिला आहे घनसोळी. बरेच म्हणजे आता शंकर पाटील असतं तर नक्कीच त्याचा उलगडा केला असता. नक्कीच आमच्याकडे घाटकोपर म्हणा किंवा आमच्या परिसरातून देखील 20-25-30 वर्षापूर्वी महाबळेश्वर परिसरामध्ये आमच्याकडील संघ देखील गावी जाऊन क्रिकेट खेळलेत, परंतु आता तसं राहिलं नाही आहे. गावी स्पर्धा होत आहेत यात्रास्तवानिमित्त, परंतु त्या सर्वांना मुंबईत देखील क्रिकेट खेळताना येताना पाहतोय, तर हे एक चांगलं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. आज KSK प्रीमियर लीग
आणखीन एका खुटप्याचा चेंडू त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न, हाई जाईल सीमारेषेच्या पलीकडे, वाह चांगली फटकेबाजी होते, येतोय षटकार. एकोणचाळीस धावा धावफलकावर आहेत आणि या ओव्हरमध्ये रन आलेले आहेत अजय मोरे. मात्र या ठिकाणी चांगली चार चेंडूमध्ये 17 धावा आलेल्या आहेत आणि आता जर पाहिलं तर अजूनही 64 धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी. 14 चेंडू आणि 64 धावांची आवश्यकता, हे दोन बॉल पाहूया. मैदानाच्या बाहेर गेलं तर मजा येईल. यावेळेला मात्र रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न यष्टीरक्षकाने खूप चांगले एफर्ट्स त्या ठिकाणी पाठीमागच्या क्षेत्ररक्षकाने दाखवलेत आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये बाईच्या स्वरूपात येईल. एक धाव तिकडे येताना पाहिला मी, ते धावसंख्या एकने पुढे गेली आहे 40 आणि चांगलं प्रतिकार आहे कारण ज्यावेळेला मॅच होते त्यावेळेला आपल्या गोष्टी आठवतात. आपण म्हणून त्यानंतर म्हणतात अरे यार 31 धावा जरा जास्तच गेल्या, नाहीतर आपण पाठलाग करू शकलो असतो. मॅच झाल्यानंतर या छोट्या छोट्या गोष्टींचा, छोट्या छोट्या बाबींचा आपण विचार करतो किंबहुना त्याच्यावर चर्चा देखील करत असतो. आजचा दिवस जर पाहिला तर या क्रीडा स्पर्धेचा पहिला दिवस, अखू टप्प्याचा बॉल त्याला समोर खेळण्याचा प्रयत्न, प्रॉपर टायमिंग नाही आहे, बॉल हवेत आहे आणि येते विकेट. चला दोन्ही टीमचे कॅप्टन त्वरित टॉस साठी यायचे, महाबळेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर. चला आल्यात टॉस. हा स्वर्गीय आनंद स्मृती आणि भवानी वॉरियर्स आपण देखील तयार राहा कारण आपल्याला मॅचेस भरपूर खेळायच्या आहेत, वेळ कमी आहे आणि त्वरा करायची आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहिला मिळत आहेत. आज प्रत्येक जण स्वतःला सिद्ध, म्हणजे मॅचचा रिझल्ट काही लागू देत, 3 षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या झाली होती 40 धावा झाली आहे, 12 चेंडू आणि 63 धावांचे लक्ष मोठं आहे परंतु प्रयत्न करावे लागतील. प्रत्येकजण आज किती उत्साहित असेल ना, मॅच म्हटलं तर आपल्यालाही किती उत्साह असतो. उद्या मॅच आहे तर कधी कधी, म्हणजे माझ्या बाबतीत तर ते व्हायचं, आदल्या दिवशी रात्री झोपच लागायची नाही आणि माझ्या मते प्रत्येकाच्या बाबतीत ते गेलं, अरे उद्या मॅचमध्ये खेळायला जाणार, आपल्याला टीममध्ये घेतील की नाही आणि घेतलं तरी मला बॉलिंग मिळेल का, मला बॅटिंग मिळेल का, उत्साह असतो. ज्यावेळेला क्रिकेट खेळायला जातो सर तर हा उत्साह आपल्याला असतो आणि आज तसाच उत्साह या सर्वांमध्ये असताना पाहायला मिळणार आहे कारण एवढ्या मोठ्या मंचावर आपल्याला खेळायला संधी मिळते ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. कमलेश येत आहेत, अक्षय, अजय मोरे, खूप चांगली कामगिरी केली अजय मोरे यांनी, आपली छाप सोडली आहे परंतु गोलंदाजीसाठी येत आहेत. साहिल जाधव गोलंदाजीसाठी येताना पाहायला मिळत आहेत. प्रचंड उत्कंठ असणारा हा क्रिकेटचा खेळ आहे. मॅच पाहताना देखील आपण गुंग होऊन जातो आणि ज्यावेळेला एखादा फलंदाज फलंदाजी करत असतो म्हणून आपल्याला वाटतं कधी कधी अरे जणू काही आपणच बॅटिंग करतोय, आपण त्याच्या भूमिकेत कधी कधी जाताना पाहायला मिळतो. बॉलिंग चांगली केली तर त्याला प्रोत्साहन देतो, आपल्यालाही वाटतं यार आपणही कधी काळी अशी गोलंदाजी केली तर. पहिला चेंडू जो मात्र पंच आमच्याकडे वळत आहेत, कल्याणी घोरपडे सर व्हाईट बॉल घोषित करत आहेत. हे जे पंचांच्या भूमिकेत आहेत, स्वतः टेनिस क्रिकेट जगतातील मातब्बर खेळाडू राहिलेत, लेदर बॉल क्रिकेटमधील मोठे खेळाडू राहिलेत, राहुल 11 मॅचलेस 11 यासाठी जबरदस्त क्रिकेट खेळलंय. स्वतः कल्याण घोरपडे असतील, शशी साटम सर असतील, सूर्यकांत आढाव सर जे MCA पॅनेलचे पंच आहेत. यावेळेला खोलवर टप्प्याचा बॉल ब्लॉकमध्ये टाकण्याचा प्रयत्न राहिला आणि आणखीन एका खेळाडूला माघारी परतावं लागतंय, येते विकेट. तर चला थोडंसं त्वरा करा कारण 7 मॅचेस आहेत, दुसरा सामना सुरू आहे आणि जवळपास आता 1:15 वाजलेले आहेत. त्यामुळे विनंती असेल त्वरा करा. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळेल. 103 धावांच्या मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे.
पाच पाच षटकांच्या या मॅचेस आहेत, 25 मिनिटं तुम्हाला या पाच षटकांसाठी दिले गेले आहेत आणि त्याच्यातच तुम्हाला डाव संपवायचा आहे याची नोंद देखील आपल्याला घ्यायची आहे. केस की प्रीमियर लीग 2022-2023. हॅलो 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 हॅलो. खोलवर टप्प्याचा पुन्हा चेंडू टाकण्याचा प्रयत्न, पंचांचा बोट आकाशाकडे, एल बी डब्ल्यू पगबाधा पायचीत, खेळाडू बाद. नवीन बॅटर अक्षय मोरे मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. यावर्षी के एस के प्रीमियर लीगमध्ये एक इतिहास घडतोय, म्हणजे पहिल्यांदाच कोणती महिला, आमची एक भगिनी ज्यांच्या माध्यमातून संघ विकत घेतलेला आहे. क्वचितच ही गोष्ट कोणत्या प्रीमियर लीगमध्ये पाहायला मिळते, एखादी महिला संघ विकत घेते. आमच्या या भगिनींनी म्हणजे जयश्री जाधव मॅडम यांचा हा संघ आहे. या संघाला देखील आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील. हॅट्रिकवर हॅट्रिकची संधी गोलंदाजाला असणारा, बॅक टू बॅक 2 विकेट घेतलेल्या आहेत. यावेळेला मात्र बॉलला मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होतोय. त्या ठिकाणी थोडंसं मिक्सफील्ड होते. आता जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी देखील असणार आहे. षटक क्रमांक जर पाहिलं तर या ठिकाणी मार्गस्थ आहे ते म्हणजे चौथं षटक मार्गस्थ आहे. जशी ही मॅच संपेल पुढल्या दोन्ही संघांना विनंती, आपण लगेचच मैदान मॅच मधील आता केवळ औपचारिकता बाकी आहे, परंतु या औपचारिकता असलेल्या मॅच मध्ये आपल्या बॅटिंगने छाप सोडण्याची प्रयत्न बॅटर करतील. नवीन बॅटर जात आहेत राकेश कदम. प्रत्येक खेळाडूच्या गावाच्या नावाचं देखील या ठिकाणी डंका पिटण्याचा प्रयत्न त्यांचा असेल. आल्या आल्या पहिल्या बॉलवर हल्ला तर जरूर चढवलाय आणि तो गेलाय सीमारेषेच्या पलीकडे, 6 षटकार. हॅलो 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 हॅलो. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. साहिल जाधव यांनी मात्र 3 विकेट घेतल्या या षटकामध्ये. यावेळेला लोअर फुल टॉस, हा फलंदाज होता कुठे असाही प्रश्न पडत असेल, परंतु येतोय चौकार. चला 50 धावांची आवश्यकता आहे मॅच जिंकण्यासाठी. शेवटचं षटक असणार आहे आणि 50 धावांची आवश्यकता पाहूया. नक्कीच मी संतोष देसाई सरांचा आभारी असेल, कारण खूप कमी वेळ असं पाहायला मिळतं की बॅनरवर कॉमेंटेटरचा फोटो, आमच्या समालोचकांचा फोटो आहे. तर ही सुरुवात आहे, कदाचित येणाऱ्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी हे पाहायला मिळू शकतं. परंतु एवढा मोठा मान सन्मान महाराष्ट्र भ्रमण होत असतं, परंतु खूप क्वचित मिळतो आणि तुमचा हा प्रेम नक्कीच लक्षात राहील. केस की प्रीमियर लीग सभेत मॅचच्या दिशेने शेवटचं षटक आहे. यावेळेला बिग हिट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, बॉल हवेत आणि कॅचही मात्र सुटताना पाहायला मिळते. दरम्यानच्या कालावधीमध्ये 2 धावा मात्र त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला जाईल. औपचारिकतेच्या दिशेने निघाली मॅच. गोलंदाजीसाठी अक्षय भिलारे यांना आपण पाहतोय. विविध गावातील खेळाडू एका संघात येताना पाहायला मिळत आहेत. त्याला आयकॉनची जोड, त्याला आयडॉलची जोड मिळताना पाहायला मिळते आणि त्यामुळे एक रंगतता वाढते या स्पर्धेची. यावेळेला मात्र कव्हरच्या दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न होतो. एक धाव तिकडे घेतली जाईल.
औपचारिकतेच्या दिशेने मॅच. चला पुन्हा विनंती असेल महाबळेश्वर स्पोर्ट्स आणि साईराज फायटर, आपण लगेच रेडी राहायचं आहे, जशी मॅच संपेल लगेच आपल्याला मैदानात जायचं आहे. नक्कीच आमचे सर्व समालोचक मित्रांचे देखील अभिनंदन असेल, कारण आपण देखील बॅनरवर आहात. मग संतोष म्हात्रे सर दिग्गज, त्याचबरोबर जयेश भोसले सर, संतोष देसाई सर. यावेळेला इनसाईड आउट, कव्हरच्या दिशेने लॉफ्टेड फटका खेळला जातोय, जबरदस्त प्रहार, येतोय षटकार. हा जरी उशिरा आले असतील पुढच्या मॅचमध्ये त्यांची दखल घेतली जाईल, कारण माणसाचा परफॉर्मन्स बोलतो. या ठिकाणी तीन चेंडू खेळलेत आणि 16 धावा त्यांनी आतापर्यंत काढल्या, 2 षटकार 1 चौकार. षटकार चौकारांची भाषा फक्त बोलतात राकेश कदम. आणखीन एक बिग हिट करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून या ठिकाणी झालाय आणि हाही चेंडू सीमारेषेच्या पलीकडे. मी लेट आलोय परंतु कामगिरी शेठ सारखीच करतायत. धावसंख्येची सरासरी वाढण्यास मदत करताना पाहायला मिळतात राकेश. 66 धावांवर धावफलक पोहोचलाय आणि 4 चेंडूमध्ये 20 धावा करतायत ते मात्र फलंदाज राकेश कदम. 2 षटकार 2 चौकार पाहायला मिळाले त्यांच्या बॅटमधून आणि आक्रमणावर आक्रमण करतायत. किती धावांनी मॅच जिंकली जाईल याची उत्कंठा केवळ बाकी आहे, परंतु या राकेशने खूप प्रभावित केलंय. आणखीन एक अखूट टप्प्याचा चेंडू, त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येत आहेत, कॅच मात्र सुटली जाते आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये वा राकेश खूप प्रभावित केलं आणि या धावसंख्या एकने पुढे जाते, ती म्हणजे 67 धावा धाव फलकावर. आता सर्व टीम मॅनेजमेंट हाच विचार करेल, अरे 70 आपण असंही पोहोचलो, फक्त 30 धावा आपण एक्स्ट्रा दिल्या. हा सरासरीसाठी फायदेशीर पडू शकतात, म्हणजे ह्या ज्या करतील तेवढ्या आणि कमी झाल्या त्या, कारण आणखीन एक बिग हिट करण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नात पकडली जाते कॅच आणि या मॅचला जिंकलं जात आहे. सिद्धी श्रीशा 11 या संघाने एक भव्य दिव्य विजय साकार केलेला आहे. 103 धावांचा पाठलाग करत असताना मात्र प्रतिस्पर्धी संघावर एक मोठा विजय साजरा केला गेला आणि दुसऱ्या मॅचमध्ये सिद्धी श्रीशा 11 विजयी होत आहे. अभिनंदन कालेश्वरी वॉरियर्स, पुढल्या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.